आमदार अनिल बाबर सासूसाठी वेगळे राहिले आणि सासूच वाटलीला. खानापूर मतदारसंघात भाजप राष्ट्रवादीची अघोषित युती. पाहुणा लग्न बस्ता काढायचा तर रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा लग्न बस्ता व आहेरासाठी प्रसिद्ध ठिकाण. लग्नाचे शालू व सूट शेरवानी भरपूर व्हरायटी मध्ये. कांजीवरम, बनारसी, बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत. नवरदेव कलेक्शन स्वतंत्र विभाग. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्ट नवरदेवासाठी खास कलेक्शन. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. आहेरासाठी जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. आहेरी साड्या, शर्ट पॅन्ट जोडी, टॉवेल टोपी, फेटा होलसेल दरात उपलब्ध. सोबतच खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आमदार अनिल बाबर यांची सध्या राजकीय कोंडी करण्याचा ताकदीने प्रयत्न सुरू आहे. त्यांचे सगळे विरोधक आपापसातील कुरघोड्या बाजूला ठेवून एकत्र आले. या कुरघोडीच्या राजकारणामुळे आमदार बाबर यांची अवस्था सासूसाठी वेगळे राहिले आणि सासूच वाटणीला आली अशी झाली आहे. राज्यात आघाडीचे सरकार असताना मित्रपक्ष कुरघोड्या करतोय, खोड्या काढतोय अशी तक्रार आमदार अनिल बाबर करत होते. जयंत पाटील व त्यांचा पक्ष युतीत असताना कुरापती काढतोय अशी त्यांची तक्रार होती. या त्रासाला म्हणजे राष्ट्रवादीच्या जाचाला कंटाळूनच शिंदे गट सेनेतून बाहेर पडला. त्यांनी वेगळा गट स्थापन केला, भाजप सोबत युती केली व राज्यात सत्तांतर केले. आता राज्यात शिंदे गट आणि भाजपचे सरकार आहे. असं असलं तरी शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांच्या मागचा ससेमीरा संपला नाही. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या कुरापती सुरूच आहेत, पण आता त्यात मित्रपक्ष असलेल्या भाजपचीही भर पडली आहे. भाजपचे खासदार संजय पाटील व आमदार गोपीचंद पडळकर हेही त्यांच्या विरोधात छड्डू ठोकू लागले आहेत. जिरवण्याची, पाडण्याची भाषा करू लागले आहेत. या दोघांच्या छावणीत राष्ट्रवादीच्या वैभव पाटील यांनी शिरकाव करत भाजपाशी हात मिळवणी केली आहे. हे सगळं एकत्र येत अनिल बाबर यांना आव्हान देताना दिसतात. परवा हिंगणगादे येथे झालेल्या कार्यक्रमात संजय पाटील, अमरसिंह देशमुख व वैभव पाटील यांनी अनिल बाबर यांच्यावर हल्ला चढवला. त्या हल्ल्याला बाबर यांनीही प्रत्युत्तर दिले आहे, पण ज्याच्यासाठी शिवसेनेतून बाहेर पडले ते शिंदे गटाच्या वाट्याला येताना दिसत आहे. भाजपचे नेते शिंदे गटाच्या नेत्यांना चेपू लागले आहेत असंच दिसतंय. खानापूर मतदारसंघात राष्ट्रवादीची आणि भाजपाची अघोषित युती बाबर यांना सतत आव्हान देताना दिसत आहे. बाबर यांची कोंडी करताना दिसत आहेत. विश्वासाची व गुणवत्तेची परंपरा जोपासणारे दर्जेदार अद्यावत आणि भरपूर व्हरायटीज असलेल्या टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स. आमच्याकडे कडप्पा ग्रेनाइट, मार्बोनेट, स्पार्टेक्स, ग्लेस टाइल्स सर्व स्टाइल्स मध्ये उपलब्ध आहेत. तसेच सॅनिटरी वेअर, सिनेटेक्स टॅकी, प्लम्बिंग मटेरियल, PVC, मयूर बंब, CP फिटिंग, पेव्हिंग ब्लॉक, मयूर वॉटर टँक, स्टील, सिमेंटचे होलसेल व रिटेल विक्रेते. तुमच्या घराला सुंदर व परिपूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा. प्रत्येक घराशी व घरातल्या प्रत्येकाशी नातं जोडणारं टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स. आमचा पत्ता कराड रोड, विटा.